आशा करतो की तुम्ही सर्व व्यवस्थित ठीक असाल. तर फ्रेंड्स मी शुभम स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एगशेल फर्टिलायझर कसे बनवतात ते दाखवणार आहे, जे की आपण अंड्याच्या कवचीपासून बनवू शकतो. ते आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले की अंड्याचे कवचसुद्धा किती गुणकारी असू शकते आपल्या झाडांसाठी. तर फ्रेंड्स या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण प्रोसेस बघणार आहोत. फ्रेंड्स व्हिडिओ जरा मिस करू नका, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला त्याची सर्व माहिती मिळू शकेल. तर फ्रेंड्स त्याला सुरू करूया. सो फ्रेंड फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला आपले जे अंड्याचे कवचे आहेत आपल्याला व्यवस्थित प्रिपेअर करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित उन्हामध्ये व्यवस्थित ड्राय करून घ्यायचे. त्याच्यातला ओलावा जरा पण त्यामध्ये राहायला नाही पाहिजे. त्यानंतर खलबत्ता किंवा कुठल्याही दगडाच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित त्याचा रफली चुरा करून घ्यायचा आहे. एकदम बारीक नाही, रफली चुरा करून घ्यायचा आहे. प्रकारे आपण व्यवस्थित चुरा करून घ्यायचा त्याचा. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. त्यानंतर आपण फ्रेंड्स गॅसकडे वळणार आहोत. त्यावर आपण एक तवा एक खोलगट पॅन घ्यायचा आहे. थोडं फ्रेंड तवा तापल्यानंतर त्यामध्ये आपण कवची घालून घ्यायचे. आपले जे शेल्स आहेत अंड्याचे ते घालायचे आणि व्यवस्थित परतायचे आहेत. फ्रेंड्स हे आपण यासाठी करतो आहे कारण की त्याच्या कवचांमध्ये जे बॅक्टेरिया असतील ते याने मरून जातील. तुमच्याकडे फ्रेंड्स तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा हे तुम्ही करू शकता. व्यवस्थित जे कोरडेपणा असा दिसू लागेल आपल्याला कवचांमध्ये ते तोपर्यंत आपण परतत राहायचं आहे. ते थोडंसं झाकून घ्यायचं आहे आपण, जेणेकरून उष्णता आतमध्ये तयार होईल आणि जे बॅक्टेरिया असतील ते उच्च तापमानावर मरून जातील. फ्रेंड्स कमीत कमी आपण 10 ते 5 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते. जरा परतून आपलं झालेलं आहे. आपण ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे सर्व. मिक्सरमध्ये कमीत कमी 2-3 फेऱ्या आपण मारून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित आपण चेक करायचं की व्यवस्थित आपल्याला बारीक पावडर करायचं. तर त्याप्रमाणे आपण त्याला फिरवायचं आहे. पण 2-3 फेऱ्या मारून झालं तुम्हाला अशी पावडर मिळेल त्याच्यामध्ये. ही आपली पावडर फ्रेंड्स तयार आहे. व्यवस्थित अशी पावडरप्रमाणे बारीक करून घ्यायची आपल्याला पावडर ती. फ्रेंड्स आता आपण झाडामध्ये कशी वापरू शकतो ते बघायचं. आपल्याला कुंडीच्या साईडच्या रिम असते त्या साईडने टाकायचं आहे आपल्याला व्यवस्थित पसरवून, आणि कोणत्याही चमच्याच्या किंवा एका टूलच्या साहाय्याने व्यवस्थित मातीमध्ये मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ते मातीमध्ये व्यवस्थित एकजीव होऊन जाईल आणि प्रमाण ते जे आपलं व्यवस्थित मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे फ्रेंड्स गांडुळांनासुद्धा उत्तम एक खाद्य होऊ शकतं. गांडुळांना ही पावडर खूपच आवडते मातीमधल्या. कॅक्टसना सुद्धा वापरू शकतो आपण. कॅक्टसना कॅल्शियम पावडर खूपच उपयुक्त असते. त्यामुळे सक्युलेंट कॅक्टसना तुम्ही आवर्जून वापरा तुम्ही.